हॅलो अँड वेलकम टू अन्नपूर्णा फूड रेसिपीज अँड ब्लॉग्स। तर आजची जी आपली रेसिपी आहे ती आहे दाल खिचडी। तर आपण आज एकदम झटपट आणि खूप टेस्टी अशी पद्धतीची दाल खिचडीची रेसिपी बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर दाल खिचडा करण्यासाठी सर्वात अगोदर मी इथे एका बाउलमध्ये तांदूळ घेतलेले आहे। तर इथे मी 400 ग्रॅम एवढे तांदूळ घेतलेले आहे। इथे मी इंद्रायणीचे तांदूळ घेतलेले आहे। तुम्हाला कोलम किंवा दुसरे जे तांदूळ आवडत असतील ते तांदूळ तुम्ही यामध्ये यूज करू शकतात। त्याच पद्धतीने यामध्ये मी टाकलेली आहे मुगाची डाळ। तर मुगाची डाळ किंवा मसूरची डाळ यामध्ये आपण यूज करू शकतात। शक्यतोवर आपण यामध्ये मुगाचीच डाळ यूज करायची आहे, जेणेकरून जे आपला दाल खिचडा आहे तो खूप छान टेस्टी होतो। तांदूळ आणि डाळ मी हे दोन्ही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याला आपल्याला 15 ते 20 मिनिटं भिजवून ठेवायचं आहे। तोपर्यंत आपण आता खिचडी करून घेऊया। तर सर्वात अगोदर आता आपण इथे मी घेतलेला आहे कुकर, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल। तर इथे मी 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकत आहे। हे तेल आपण सर्वात अगोदर गरम करून घेऊया। जर तुम्हाला यामध्ये तूप वापरायचं असेल तर तुम्ही अर्धं तूप आणि अर्धं तेल वापरलं तरी देखील चालेल। तर तेल गरम झालेलं आहे, आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे मोहरी। तर इथे मी एक लहान चमचा मोहरी घेतली आहे। त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे जिरा। त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे खडे मसाले, त्यामध्ये मी इथे एक मोठी इलायची घेतलेली आहे। त्यानंतर तेजपान घेतलेलं आहे, एक दालचिनीचा तुकडा आणि 2 छोट्या हिरव्या इलायची घेतल्या आहे, ते यामध्ये टाकून देऊया। त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता, त्याचबरोबर आलं आणि लसूण मी हे बारीक कुटून घेतलेलं आहे। तुमच्याकडे पेस्ट असेल तर पेस्ट टाकली तरी देखील चालेल। तर आलं लसूण टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा। तर इथे मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, हे देखील आपण यामध्ये टाकून घेऊया। आणि आता आपल्याला हे व्यवस्थित असं हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे। जोपर्यंत कांदा परतून होत आहे तोपर्यंत आपण याचा मसाला ओला करून घेऊया। त्यासाठी सर्वात अगोदर इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट। तर इथे मी 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे। तुम्हाला ज्या प्रमाणात लाल तिखट आवडत असेल, म्हणजे तिखटाचं प्रमाण आवडत असेल, त्याप्रमाणात तुम्ही लाल तिखट घेऊ शकतात। त्याचबरोबर इथे मी घेत आहे 1 चमचा धनेपूड, त्यानंतर गरम मसाला आणि हळद। आता या सर्वांमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि आपण याला व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया। तर कांदा परतून झालेला आहे, आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे मसाला। तर हा जो मसाला आपण ओला करून घेतलेला होता तो मसाला आपण यामध्ये घालून घेऊया। तुम्हाला जर यामध्ये वाटाणे घालायचे असतील, वाटाणे किंवा बटाटे, तर तुम्ही ते देखील यामध्ये घालू शकता। आता आपण हा मसाला व्यवस्थित असं परतून घेऊया। तर मीडियम फ्लेमवर आपल्याला याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाल्याचा कच्चापणा आहे तो लागणार नाही। मसाला आपण व्यवस्थित परतून घेतलेला आहे, आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो। तर इथे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे, ते आपण यामध्ये टाकून घेऊया आणि हे देखील आपण आता व्यवस्थित असं परतून घेऊया। तर टोमॅटो आपण व्यवस्थित परतून घेतलेला आहे, आता यामध्ये मी टाकत आहे 1 बटाटा। तर याला मी व्यवस्थित क्यूबमध्ये कापून घेतलेला आहे, आता हे देखील आपण 1 मिनिट परतून घेऊया। तर आता सर्व व्यवस्थित आपलं परतून झालेलं आहे, आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी। तर इथे मी पाणी थोडं गरम करून घेतलेलं आहे। तर आता आपल्या तांदूळाला पाणी किती प्रमाणात लागतं त्यानुसार आपण यामध्ये पाणी घालू शकतात। तर आपल्याला आता दाल खिचडा करायची आहे, म्हणजेच ते आपल्याला थोडीशी जास्त पाणी लागेल यामध्ये। तर त्या हिशोबाने मी यामध्ये जास्त पाणी घालणार आहे। आता आपण ह्या पाण्याला एक उकळ आणून घेऊया, त्यानंतर जे भिजवलेले तांदूळ आणि डाळ आहे ते आपण यामध्ये टाकणार आहोत। तर पाणी उकळलेलं आहे, आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तांदूळ आणि डाळ जी आपण भिजवून ठेवलेली होती ती यामध्ये आता आपण घालून घेऊया। आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ, तर चवीप्रमाणे यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत। पुन्हा हे सर्व व्यवस्थित एकत्र करून आता आपल्याला दाल खिचड्याच्या 2 ते 3 शिट्या काढून घ्यायच्या आहेत। तर इथे आपला दाल खिचडा तयार झालेला आहे, आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे। त्यासाठी इथे मी घेतलं आहे 2 हिरव्या मिरच्या आणि 2 लाल सुकलेल्या मिरच्या, त्या आपण यामध्ये टाकून घेऊया। त्याचबरोबर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लसूण, तर इथे मी लसूण बारीक चिरून घेतलेलं आहे आणि हिंग। आता आपण हा तडका आपल्या खिचडीवर टाकून घेऊया। तर अशा पद्धतीने तयार झालेली आहे आपली एकदम झटपट आणि टेस्टी अशी दाल खिचड्याची रेसिपी। तर तुम्ही माझी ही दाल खिचड्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली।